Hello dear students. In the beginning of this video, I would like to welcome you all. Today we are going to discuss the activity number 18, that is statement number 18, and it deals with paraphrase, a word and phrase. Activity number 1. It is the 14th day of bridge course. So we are going to learn the activity. Learning outcome, paraphrase a word or phrase. पॅराफ्रेज या शब्दाचा अर्थ असा होतो, दिलेली जी काही फ्रेज असेल किंवा शब्द असेल त्याचे रूपांतर किंवा त्या वाक्याचे रूपांतर आपण सोप्या पद्धतीने करणे किंवा इतर शब्दात करणे, त्याला आपण पॅराफ्रेज म्हणतो. दिलेली समजा एखादी फ्रेज असेल ती आपल्याला वेगळ्या वाक्यामध्ये फ्रेम करायची असते किंवा वी हॅव टू फॉर्म ॲन अनदर सेंटेन्स. नाव लुक ॲट द इन्स्ट्रक्शन्स. इन्स्ट्रक्शन फॉर टीचर्स, पॅरेंट्स अँड फॅसिलिटर्स. टेल द लर्नर्स द नेचर ऑफ द ॲक्टिव्हिटी. Assist, help the learner whenever he/she needs. आता आपण समजून सांगितलेली ॲक्टिव्हिटी काय आहे. ॲक्टिव्हिटीमध्ये आपल्याला एक पॅराग्राफ वाचायचा आहे. तो पॅराग्राफ वाचल्यानंतर त्यामध्ये जे काही फ्रेजेस असतील किंवा अवघड शब्द असतील त्या शब्दाच्या ठिकाणी काही सोपे शब्द टाकून ती वाक्यरचना आपल्याला परत करायची आहे. ओके. नाउ इन्स्ट्रक्शन फॉर स्टुडंट्स. रीड पॅसेज केअरफुली. सी दॅट हिअर इज अ पॅसेज अँड वी हॅव टू रीड इट केअरफुली. रीड द अंडरलाइन वर्ड्स अँड फ्रेजेस केअरफुली. See that there are some underlined word written in italic form. We have to underline those words and we have to read them clearly. Guess the meaning of the words phrase. Guess the meaning of the words / phrases. दिलेल्या शब्दाचे किंवा फ्रेजेसचे वाक्प्रचाराचे आपल्याला अर्थ समजून घेण्याचा प्रयत्न करायचा आहे किंवा गेस करायचे. ट्राय टू स्टेट द मिनिंग ऑफ द वर्ड्स फ्रेजेस इन युअर ओन वर्ड्स. आणि दिलेले जे काही वाक्य असतील किंवा शब्द असतील स्वतःच्या शब्दामध्ये त्याला लिहिता येते का हे बघायचं आपल्याला, किंवा इन अ सिम्पल लँग्वेज. मीन्स वी हॅव टू डिसाईड दॅट हाऊ इट कॅन बी ट्रान्सलेटेड, हाऊ इट कॅन बी पॅराफ्रेज्ड इन सिम्पल लँग्वेज. सी दॅट लर्निंग ॲक्टिव्हिटी नंबर 1. रीड द फॉलोइंग पॅसेज केअरफुली अँड पॅराफ्रेज द अंडरलाइन वर्ड्स अँड फ्रेज. ऑलरेडी द वर्ड्स हॅव बीन अंडरलाइन हिअर and we have to replace them with some of the simple words. Okay, now I am going to read the paragraph here. Nature is continually enticing us to spend time in her embrace. Through the calling of birds, the babbling of brooks and streams, the fragrance of flowers and the whispers of trees as the wind blows through their branches, it commands us not to go against it, otherwise it will curse you. Okay, this was the short paragraph. Now we are going to understand the meaning of this paragraph and we are going to discuss some of the words that have been underlined here because these words are phrases or some hard words. Nature is continually enticing us to spend time in her embrace. Now look at this word, enticing. The meaning of this word is given below. Enticing, it means tempting. Okay, we must know the meaning of temptation or tempting or temptation. It means what? Attraction. ज्यावेळेस एखादी गोष्ट आपल्याला भुरळ पाडते किंवा अट्रॅक्ट करते अशा गोष्टीला आपण अट्रॅक्ट करणे किंवा भुरळ पाडणे या शब्दासाठी इंग्लिशमध्ये शब्द आहे एंटाईस इज अ मेन वर्ब अँड टेम्प्ट इज ऑल्सो अ सिमिलर वर्ड फॉर दॅट मिनिंग. एंटाईस अँड टेम्प्ट. नाव द वर्ड इज गिवन हिअर अँड the first sentence that is seen in the beginning of the paragraph that has been converted in a simple language like this. Nature is always tempting us with its magical things. Okay, means we have got the meaning of the first sentence given in the paragraph. Nature is continually enticing us to spend time in her embrace. Now look at the word embrace. You may know the meaning of this word, but simple word has been given here. Embrace means to hug, एखाद्याला आलिंगन देणे. आता या वाक्याचा अर्थ आपल्याला जर काढायचा असेल, नेचर इज कंटिन्युअली इंटायसिंग अस टू स्पेंड टाईम इन हर एम्ब्रास. इट मीन्स वॉट? निसर्ग आपल्याला नेहमीच अट्रॅक्ट करतो. कशासाठी? कारण की आपण त्यांच्या सहवासात, आपण त्या निसर्गाच्या सहवासात वेळ घालवायला पाहिजे, यासाठी नेहमी निसर्ग आपल्याला काय करतो? अट्रॅक्ट करतो. नेचर ऑलवेज अट्रॅक्ट्स अस टू स्पेंड सम टाईम इन इट्स एम्ब्रास. एम्ब्रास म्हणजे आलिंगन देऊन. आता या ठिकाणी आपण त्याला आपण ते सहवासात म्हणू. ओके, इन द कंपनी ऑफ द नेचर. नेचर ऑलवेज अट्रॅक्ट्स अस, नेचर ऑलवेज इंटायसेस अस, नेचर ऑलवेज टेम्प्ट्स अस टू स्पेंड सम ऑफ द व्हॅल्युएबल टाईम इन हर और इन इट्स embrace or in its company.
ओके, नाव लुक ॲट द सेकंड सेंटेन्स हिअर. थ्रू द कॉलिंग ऑफ बर्ड्स. आणि आपल्याला नेचर जे अट्रॅक्ट करतो ते कोणकोणत्या गोष्टीमधून करतो, तर पहिलं या ठिकाणी दिलेलं आहे रिझन. थ्रू द कॉलिंग ऑफ बर्ड्स मीन्स विथ द हेल्प ऑफ द बर्ड्स नेचर always entices us. The babbling of brooks and streams. The babbling. Once again, there is a word, there is a phrase that is to be paraphrased. The meaning of that word, that is babbling, is given here. Chattering or boasting. म्हणजे एखाद्या गोष्टीचा मोठेपणा दाखवणे. मग आपल्याला निसर्ग नेहमी आपल्याला अट्रॅक्ट करतो, तर त्यामध्ये कोणकोणत्या गोष्टी येतात की पक्षी, कॉलिंग ऑफ बर्ड्स, पक्षी आपल्याला बोलवतात. बॅबलिंग ऑफ ब्रुक्स अँड स्ट्रीम्स, जे पाण्याचे छोटे मोठे प्रवाह असतात किंवा झरे असतात, ते त्यांचा मोठेपणा हे दाखवून, या ठिकाणी मोठेपणा म्हणजे आम्ही कसे महत्त्वाचे आहोत हे ब्रुक्स आणि स्ट्रीम्स आपल्याला सांगतात. त्यामुळे सुद्धा वी आर अट्रॅक्टेड टुवर्ड्स नेचर अँड वी स्पेंड सम टाईम इन इट्स कंपनी. Now look at the next sentence. The fragrance of flowers. The fragrance, once again the word is underlined here. It means what? It is phrase, and we have to replace it with a simple meaning. The fragrance of flowers and the whispers of trees. Here fragrance means smell, pleasant odor or sweet smell. एक सुंदर वास जे असतो किंवा स्मेल असतो त्याला आपण इंग्लिशमध्ये फ्रॅग्रन्स म्हणतो. द फ्रॅग्रन्स ऑफ फ्लावर्स आपल्याला फुलांचा जो सुगंध आहे तो सुद्धा अट्रॅक्ट करतो. अँड the fragrance of flowers and the whispers of trees. As the wind blows through their branches, it commands us not to go against it, otherwise it will curse you. या पॅराग्राफमधून बघा, the fragrance this word is underlined here. It means what? We have to change it into a simple or similar word. The fragrance, the meaning of the fragrance is pleasant odor or sweet smell. एक सुगंध, फुलांचा सुगंध. अँड द विस्पर्स ऑफ ट्रीज, आणि झाडांचं विस्पर्स. द मिनिंग ऑफ द वर्ड विस्पर इज टू स्पीक समथिंग सिक्रेटली इन द इयर ऑफ समवन. जे ह्या सगळ्या जे काही गोष्टी आहेत ते आपल्याला अट्रॅक्ट करतात निसर्गामध्ये वेळ घालवण्यासाठी, आणि ते आपल्याला एक गोष्टसुद्धा सांगतात किंवा कमांडसुद्धा करतात दॅट वी शुड नॉट गो अगेन्स्ट देम, अदरवाईज द नेचर विल कर्स अस. नाहीतर आपल्याला एक श्राप मिळेल. Okay, in this way we have tried to understand the meaning of this paragraph. Now look at the activity. It has been given for the practice. Paraphrase the following words and phrases. The words are demonstrate, elicit, car, to be fond of. आता तुम्हाला याचे अर्थ आहेत. You have to find out in the dictionary and you have to make or frame the examples or sentences by using those words. But these words should not be taken as it is. We have to take the similar words that are simpler than this. साधे साधे शब्द घ्यायचे आहेत आणि वाक्यरचना तयार करायची आहेत. ओके, नाव लुक ॲट द पॅरल ॲक्टिव्हिटी देअर. रीड द पॅसेज केअरफुली अँड पॅराफ्रेज द अंडरलाईन वर्ड्स फ्रेजेस. परत एक छोटासा 2 लाईनचा एक पॅराग्राफ दिलेला आहे. याच्यामध्ये 2 शब्द अंडरलाईन केलेले आहेत. ते शब्द आपल्याला पॅराफ्रेज करायचे आहेत. पॅराफ्रेज करायचे म्हणजे थोडे सोप्या भाषेत लिहायचे आहेत आपल्याला. आय लाईक द पोएम फॉर द व्हेरी रिझन दॅट एनिवन एल्स वूड लाईक इट फॉर इट्स ह्युमर. I also like the poem because the poet balances the exaggeration with seemingly convincing logic. या ठिकाणी exaggeration and convincing, these 2 words are here. You have to find out the similar words for these 2 words and you have to once again frame these sentences in your simple language. ओके, या 2 शब्दाचे अर्थ तुम्हाला शोधायचे आहेत आणि साध्या भाषेमध्ये वाक्यरचना करायची आहे. ओके, अशा प्रकारची एक ॲक्टिव्हिटी होती. या ठिकाणी आपल्याला पॅराफ्रेज शब्द किंवा वाक्प्रचार करायचे होते, वर्ड्स ऑर फ्रेजेस. तर या ठिकाणी जे एक्झाम्पल दिलेले आहेत त्या एक्झाम्पलच्या मदतीने आपण ही प्रॅक्टिससाठी दिलेला जो क्वेश्चन आहे, डिमॉन्स्ट्रेट, इलिसिट, कार, टू बी फॉन्ड ऑफ, हे 4 प्रकारचे शब्द वापरून तुम्हाला वाक्यात उपयोग करायचे आहेत. एक छोटीशी ॲक्टिव्हिटी करून आपल्या वहीमध्ये नोंदवून ठेवायची आहे. ओके, थँक्स फॉर वॉचिंग.